नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षरासकर. आपण पाहता टेक्निकल सपोर्ट. टेक्निकल सपोर्टमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मुख्यमंत्री सौरकृषीपंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना पंप मिळालेले आहेत 3 HP, त्यांनी मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कॉमेंट केली होती की सर, स्प्रिंकलरवरती हा पंप कशाप्रकारे पाणी देतो. तर आज आपण तेच पाहणार आहोत. तर 3 HP पंप स्प्रिंकलरवरती कशाप्रकारे पाणी देतो हे पण पाहणार आहोत. आणि CRIचं जे फाउंडेशन आहे ते वीक प्रकारे मिळालेलं आहे शेतकऱ्यांना, आणि त्यामुळे ज्या सौर प्लेट आहेत तर त्या पूर्ण अशा क्रॉस बसलेल्या आहेत, त्या दिसायलाही चांगल्या दिसत नाहीत आणि त्याच्यावर सौरप्रकाशही व्यवस्थित पडत नाही. तर त्याची एक सेटिंग आपण केलेली आहे. तर त्या सेटिंगमुळे पाट्या एकदम स्ट्रेट लेवलनी बसतील आणि सौरप्रकाश पण त्यावरती चांगल्या प्रकारे मिळेल. तर त्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण पाहूया व्हिडिओ. हे आहे CRI पंपचं 5 stage 3 HP पाणी. तर ह्यावरती 1, 2, 3, 4, 5, 6, 8 स्प्रिंकलर जोडलेले आहेत. तर हे बघा, लास्टचं स्प्रिंकलर, हे पूर्ण 8 स्प्रिंकलर आहेत. 30 पाणी देते 60 फूट. तर 60 फुटापर्यंत पाणी दिलेलं आहे त्यांनी. तर अशा प्रकारे CRI पंपचं 5 stage पाणी सकाळचे 11:15 झालेले आहेत. तर सध्या तरी ऊन थोडंसं कमीच असल्यामुळे एवढं प्रेशर आहे. आपण पुढं पाहूया. हे पहा स्प्रिंकलरचं प्रेशर, बऱ्यापैकी प्रेशर आहे. तर आपण जे पाहत आहात पाट्या, तर दोन्ही साईडला झुकलेल्या आहेत. थोडं फाउंडेशनचं त्यांचं मटेरियल थोडं लो क्वालिटीचं आहे, पण त्यामध्ये एक सेटिंग आहे ती आपण पाहणार आहोत आज, की पाट्या एकदम स्ट्रेट बसत आहेत. तर ती काय आहे ती पण पाहूया. तर हे शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरवरती जोडलेलं आहे, 8 स्प्रिंकलर नोझल आहेत. 8 स्प्रिंकलरवरती चांगल्या प्रकारे पाणी देते. आत्ता 11:30 तर ह्या उन्हामध्ये पण चांगलं पाणी देत आहे CRI पंप 5 stage 3 HP मोटरचं. तर हे पहा, थोड्या पाट्या दोन्ही साईडनी झुकलेल्या आहेत, म्हणजे फाउंडेशनची जी क्वालिटी आहे ती एकदम लो आहे. ती कंपनीलाही मान्यच करावं लागेल. आणि त्यानंतर आपण वैयक्तिक ह्याला एक सेटिंग केलेली आहे, एवढी काय अवघड नाही आहे. तर ती सेटिंग अशी आहे की ती पाहणार आहोत आपण. त्याआधी आपण आर्थिंग वगैरे पाहूया. हे वीज रोधक यंत्र बसवलं आहे. त्याच्यानंतर इथं ही वायरची जी क्वालिटी आहे ती पण चांगल्या प्रकारे दिलेली आहे त्यांनी. यानंतर तिथून इथं आर्थिंग केलेली आहे. आर्थिंग इथं ह्या वीजरोधकचं जे कनेक्शन आहे ती इथं आर्थिंगला दिलं आहे. आर्थिंगनंतर इथून एक कनेक्शन आर्थिंगचं हे फाउंडेशनला दिलेलं आहे. तर ह्याची वायरची क्वालिटी पण चांगली दिली आहे सध्या त्यांनी. आणि इथं हे फाउंडेशन बनवलेलं आहे. तर जे बाकीचं फाउंडेशनचं जे मटेरियल आहे, तर ह्या 3-4 पाईप दिलेले आहेत ते एकदम लो आहेत, त्यामुळे पूर्ण फाउंडेशन दोन्ही साईडनी वाकतं आहे, म्हणजे बेंड होत आहे. आणि हा एक कंट्रोल बॉक्स. तर GPRS सिस्टम आणखी द्यायचं राहिलेलं आहे शेतकऱ्यांना. खूप दिरंगाई करत आहेत CRI कंपनीवाले. तर अशा प्रकारे इथं मीटर पण द्यायचं राहिलेलं आहे. मीटरचं आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, तर ते मागणी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ते. त्यांची अशी फिटिंग आहे, वायरिंग वगैरे व्यवस्थित जोडून दिली आहे त्यांनी. आणि जी आपण फाउंडेशनचं तुम्हाला म्हटलं होतं की कशी करायची सेटिंग, तर इथे आपल्याला ही जी क्लॅम्प दिसते, ही क्लॅम्प ह्या बांगडीपासून वरती 4 बोट
सरकून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही तिन्ही साईडनी जे बेंड झालेलं मटेरियल आहे ते ॲटोमॅटिकली स्ट्रेट होत आहे, म्हणजे सरळ होत आहे. तर आपण ते पण पाहणार आहोत कशाप्रकारे स्ट्रेट झालेलं आहे. तर हे अशा प्रकारे फाउंडेशन आपण चार बोट वरती घेतलेलं आहे. हे तीन नट खोलून एक दोन तीन हे चार बोट वरती घेतलेले ह्या बांगडीपासून वरती. तर आपण बघूया आता किती स्ट्रेट झालं आहे ते. हे पहा किती स्ट्रेट झालं आहे ते आपण लांबून पाहूया. तर चांगल्या प्रकारे स्ट्रेट झालेलं आहे. पहिलं असं दोन्ही साईडनी झुकलेलं असायचं, पण आता व्यवस्थितरित्या स्ट्रेट झालेलं आहे. तर अशी छोटीशी सेटिंग करून आपण ह्याला व्यवस्थित करू शकतो.